विठ्ठल पहावा विठ्ठल करावा विठ्ठल जेवे भावे. नमस्कार, मी दीपेश परब आपलं स्वागत करतो. पहावा विठ्ठल जीवे भावे या कोकणसात लाईव्हच्या विशेष भागामध्ये आज आपण आलो आहे वेंगुर्ला येथील भुजनागवाडीमधील विठ्ठल रखुमाई मंदिरामध्ये. सुमारे 100 वर्ष या मंदिराला झालेली आहेत. 100 वर्षापूर्वीचं हे जुनं मंदिर आहे आणि त्यानंतर या मंदिराचा काही वर्षापूर्वी जीर्णोद्धार करण्यात आला. मात्र खूप पुरातन असं हे मंदिर आहे आणि या मंदिराचं एक विशेष वैशिष्ट्य म्हणजे ज्याप्रमाणे पंढरपूरच्या विठुरायाच्या डोक्यावरती ज्याप्रमाणे मुकुटावरती शिवलिंग आपल्याला पाहायला मिळतं, त्याचप्रमाणे या मंदिराच्या सुद्धा जो विठुरायाची मूर्ती आहे त्याच्या मूर्तीच्या मुकुटावरती सुद्धा आपल्याला शिवलिंगाचं दर्शन हे पाहायला मिळतं. असं एक अनेक ख्याती आहेत या मंदिराची आणि अनेक भावना जोडलेल्या आहेत. या ठिकाणचे वारकरी असतील किंवा भाविक असतील आणि अत्यंत पुरातन असं मंदिर आहे. आणि आज आपण या आपल्या भागामध्ये जाणून घेणार आहोत या मंदिराबद्दलची अधिक माहिती, काय विशेष आहे या मंदिराचं आणि कशाप्रकारे या ठिकाणचे वार्षिक उत्सव चालतात. आपल्या सोबत आहेत या ठिकाणी या मंदिराचे जे पुजारी आहेत किंवा या ठिकाणचे जे म्हणजे जे मंदिराचं व्यवस्थापन असेल, सर्व व्यवस्थापन बघतात आपल्या सोबत आहे. नमस्कार, आपलं स्वागत आहे आमच्या विशेष भागामध्ये. आषाढी एकादशीची गेट लागली आहे आणि हे गेट लागल्यानंतर एक भक्तिमय वातावरण आपल्याला सर्वत्र पाहायला मिळतं आणि आज आपण आपल्या मंदिरात आलेलो आहोत. तर काय सांगाल मंदिराबद्दल आपण आणि कशा प्रकारचं मंदिर आहे, किती पुरातन आहे आणि काय सांगाल? हे मंदिर एक 100 वर्षापूर्वीपासूनचं आहे आणि आमच्या बालपणापासून आम्ही इथं आहोत आणि आता आमची पुढची तिसरी पिढीसुद्धा या ठिकाणी मंदिरात उत्सव साजरे करत आहे. हे आमच्या वडिलांनी केलेच आणि आम्ही जातीसुद्धा केले आणि आता आमच्या पुढची पिढीसुद्धा या ठिकाणी या सगळ्या उत्सवात सामील आहे. वर्षभरात सगळ्या एकादशीला भजन होतं, प्रत्येक एकादशीला भजन होतं आणि ते भजनाचा तो उत्सव तो दिवस आहे तो प्रत्येकाचा ठरवून दिलेला आहे. या वाडीतील प्रत्येकाला तो ठरवून दिलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी सप्ताह असतो, श्रावण भजनी सप्ताह असतो. अखंड नामस्मरण श्रावण शुद्ध प्रतिपदा ते अष्टमीपर्यंत एक भजन सप्ताह असतो. 7 दिवस वेगवेगळ्या प्रकारची भजनं वेगवेगळ्या ठिकाणून येऊन ते सुद्धा या ठिकाणी नामस्मरण करत असतात आणि उत्साहाने हा कार्यक्रम होत असतो. संगीत आणि वारकरी प्रकारची दोन्ही प्रकारची भजनं या ठिकाणी होती आणि 7व्या 8 दिवशी दिंड्या होतात. या मार्केटमधून एक दिंडी येते आणि एक दाभोस वाड्यातून एक दिंडी येते, 2 दिंड्या होतात आणि दुसऱ्या दिवशी काला होतो. 8व्या दिवशी संपूर्ण वेंगुर्लात मिरवणूक विठ्ठल मंदिराची जाते, फिरते आणि लोक मग त्या विठ्ठलाच्या पालखीवर पालखीवर लाडू वगैरे टाकतात. असं तो त्या दिवसाचा कार्यक्रम असतो. त्यानंतर काकडे आरती असते अश्विन शुद्ध पौर्णिमेपासून, कोजागिरी पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशीपासून कार्तिक त्रिपुरी पौर्णिमेपर्यंत 1 महिन्याची पहाटेची काकडे आरती असते. ती 4:30 पासून सुरू होते जवळजवळ कार्यक्रम. तो 7 वाजेपर्यंत असतो. दररोज बरेचसे भाविक या ठिकाणी येऊन काकडे आरतीचा कार्यक्रम या ठिकाणी होत असतो. साधारण किती जुनं मंदिर आहे आणि काय सांगाल मंदिराचं बांधकाम कसं झालं? किंवा पूर्वी हे मंदिर पिलर खांबावर होतं, खांब होते. जसं आता या ठिकाणी आपल्या गावामध्ये रामेश्वर मंदिर आहे तसं ते पूर्वीचं मंदिर होतं. पण नंतर आमच्या काही मुंबई मंडळातील लोकांनी एकत्र येऊन काही जीर्णोद्धार करावा देवळाचा, म्हणजे या ठिकाणी हे आता वर स्लॅब वगैरे घालून त्याची जरा हे बदलली, डागडुजी केली याची बरीचशी आणि काही दानशूर व्यक्तीने या मंदिराला बरीच मदत केली आणि अजूनही करताय आणि त्यामुळे बराचसा भाग आमचा आता मंदिराचं जरा हे जे आहे त्याचे कन्स्ट्रक्शन जे आहे ते हळूहळू चेंज होतं, बदलतं. साधारण आपण आता बघतोय की जी विठुरायाची जी मूर्ती आहे त्याच्या मुकुटावरती आपल्याला शिवलिंगाचं दर्शन होतं. काय सांगाल याची काय सांगाल? हे आता
पुरातन आहे, म्हणजे पहिल्यापासून अशीच मूर्ती आहे. त्या मूर्तीमध्ये आम्ही काही बदल केलेला नाही. त्यामुळे दररोज जे स्नान घातलं जातं आपला या ठिकाणी जो पुजारी आहे, म्हणजे आमच्याच पैकी आहे, तो पुजारी त्या वरून त्याने आम्ही हे ठेवलेलं आहे की पाणी त्याच्यावर ते होतो आणि आंघोळीचा कार्यक्रम असतो. काकडे आरतीला दही दुधाचा वगैरे त्यांनी आंघोळ घातली आणि बरेचसे लोक स्वतः येऊन या ठिकाणी राहतात. म्हणजे इथं कोणाला असा मज्जाव नसतो की आतमध्ये जायला मज्जाव असं नाही. कोणी आलं तरी आंघोळीच्या गणीच्या वेळी ते काकडे आरतीच्या वेळी आंघोळी घातली जाते. आणि दर एकादशीला पालखी काढली जाते. देवळाभोवती पालखी भजन केल्यानंतर पालखी होते. आणि हा जो आहे दिवाळीचा दिवस ज्याला आपण चौदिवस म्हणतो, त्या दिवशी मोठा कार्यक्रम असतो. त्या दिवशी गावात पालखी फिरते आमची इथं या परिसरामध्ये. आणि आता पूर्वीपासून म्हणजे आम्ही सांगितलं तसं तिसरी पिढी जी आता वावरते म्हणजे तरुण पिढी आहे. आणि त्याच प्रकारचे कार्यक्रम पूर्वीपासून जसे कार्यक्रम इथं चालू आहे. विशेषतः भजन सप्ताह जो 7 दिवसाचा असतो, अखंड नामस्मरण सप्ताह, तो अखंड नामस्मरण सप्ताह अगदी वेगवेगळी भजनं येतात आणि त्या ठिकाणी वारकरी आणि संगीत अशा भजनाचे कार्यक्रम घडून आहेत. साधारण मुख्य काय एक उत्सव, वार्षिक जो मुख्य उत्सव या मंदिरात केला जातो तो कधी असतो? तो श्रावण शुद्ध प्रतिपदेपासून अष्टमीपर्यंत असतो. तो अखंड नामस्मरण सप्ताह हा पहिला एक अखंड. प्रत्येक एकादशीला असतं ते भजन असतं, ते संध्याकाळी असतं भजन. आणि काकडे आरती असते ती त्या महिन्यामध्ये अश्विन ते कार्तिक महिन्यामध्ये ती 1 महिन्याची पहाटे साधारण 4:30 ते 7पर्यंत ती काकडे आरती असते. आणि या वाडीतील आणि आजूबाजूचे भाविक जमतात आणि ती काकडे आरती फॉलो करतात. निश्चितच आज हे मंदिर जे आहे ते पुरातन आहे आणि जे पूर्वीपासून जी जपत आली परंपरा ती तुम्ही जपण्याचा प्रयत्न तुमची तिसरी पिढीसुद्धा करते. आषाढी एकादशीचे वेध लागले आणि बरेचसे भाविक जे आहेत किंवा बरेचसे वारकरी जे आहेत ते सध्या पंढरपुरामध्ये दाखल होत आहेत विठुरायाच्या दर्शनासाठी. आपल्याकडून या ठिकाणी काही वारकरी या आषाढी एकादशीच्या वारीसाठी जातात का, काय सांगा? मुद्दाम म्हणून कोणी जात नाही, कारण इथं कार्यक्रम असतो. त्यामुळे इथंच आपलं पंढरपूर आहे असं समजून बरेच लोक इथंच असतात. म्हणजे ज्यांना पंढरपूरला जाता येत नाही ते या ठिकाणी येऊन विठुरायाचं दर्शन घेतात. बरीच गर्दी असते त्या दिवशी. आणि इथं जी आमचा सप्ताह असतो त्याच्या 7व्या दिवशी सापळे जयंत सापळे जे आहे ते त्यांच्या घराला ही मूर्ती जाते, पालखी जाते सापळ्यांच्या घरात. कारण पूर्वी त्या मंदिराला सापळ्यांचे मंदिर असं म्हटलं जायचं. त्यामुळे त्यांच्या घरात दरवर्षी या भजन सप्ताह संपल्यानंतर जी पालखी फिरते ती सापळेंची जी दोन घरं आहेत त्यांच्या घरामध्ये पालखी जातो त्या ठिकाणी. आणि सगळे लोक त्याला बरोबर असतात. निश्चितच या ठिकाणी आजच्या या विशेष भागामध्ये आपण भुजनागवाडी येथील जी विठ्ठल रखुमाई मंदिर आहे याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. आणि पंढरपूरला ज्या भक्तांना किंवा ज्या वारकऱ्यांना त्या ठिकाणी जायला मिळत नाही ते याच दिवशी आषाढी एकादशी दिवशी या ठिकाणी असणाऱ्या कार्यक्रमाला उपस्थित राहतात आणि विठुरायाचं मनोभाविक या ठिकाणी दर्शन घेतात. आणि जे एक मूर्ती बघितल्यानंतर विठ्ठल रखुमाईची मूर्ती बघितल्यानंतर मन असं प्रसन्न होतं की पूर्ण भक्तिभाव जो आहे तो भक्तिमय वातावरण या ठिकाणी होतं. आणि निश्चितच हे मंदिर पुरातन असल्यामुळे तेवढ्याच लोकांच्या किंवा भाविकांच्या भावना ज्या आहेत हे या विठ्ठल रखुमाई मंदिराबद्दल आहेत. आणि अशाच प्रकारे पुढे सुद्धा हे कार्यक्रम अजूनही या ठिकाणी